हाय हॅलो एस क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी 1.5 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली होती. ती चांगली अशी कुकरमध्ये मी छान शिजवून घेतलेली आहे. इथे बघू शकता. इथे आपण त्याचा आता मी ह्या पुरणाच्या चाळणीने चाळून घेतलेले आहे. 4-5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आपली पुरणाची डाळ अशी छान शिजते. आणि आता याच्यातून मी हे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण कढई ठेवून हे पुरणामध्ये साखर किंवा आपण गूळ टाकून घ्यायचं आहे. आणि जेवढं आपलं हे पुरण असेल तेवढंच आपण साखर टाकायची आहे, किंवा गूळ टाकत असेल तर गूळ टाकू शकता. तर आता इथे मी साखर टाकून घेणार आहे. कढई ठेवून घेतली. आता आपण थोडं तूप टाकायचं आहे. आणि जेवढं पुरण आहे तुम्हाला कमी जास्त गोड ज्या प्रमाणात लागत असेल त्या प्रमाणात तुम्ही गूळ किंवा साखर टाकू शकता. तर आता मी हे थोडं तूप टाकून हे कढईमध्ये टाकून घेणार आहे. आणि याला छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. साखर टाकून त्याच्यात थोडी विलायची पण टाकायची. आपण सुंठ टाकायची, विलायची, जायफळ. तुमच्या इथे आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेलं आहे. 1 चमचा तूप टाकायचं आहे. बारीक केलेलं शिजलेली डाळ टाकून घ्यायची पूर्ण. विलायची टाकून घ्यायची तेलामध्ये. आणि हे बारीक केलेलं पुरण आता आपण टाकून घ्यायची डाळ. त्याला चांगला आता आपण याच्यामध्ये कढईमध्ये शिजवून घ्यायचं. 1 वाटी डाळ असेल तर आपण 1 वाटीच त्याला साखर टाकणार आहोत. साखर टाकायची आहे, किंवा तुम्ही गूळ टाकत असाल तर गूळ टाकू शकता. ह्या अशा तर इथे बघू शकता. असं आपलं थोडं पातळ होतं. त्याला चांगलं असं हलवून घट्ट करायचं. घट्ट होईपर्यंत त्याला आपण शिजू द्यायचं आहे चांगलं. आता साखर टाकल्यामुळे असं थोडं पातळ झालेलं आहे. इथे बघू शकता. अशा पद्धतीने याला चांगला असा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला शिजून. आता इथे साखर सगळी घळलेली आहे. इथे बघू शकता. आता पातळ झालं. इथे असा छान असा आपला पुरणाचा असा गोळा तयार झालेला आहे. इथे बघू शकता. इथे बघू शकता. आता आपल्याला असं छान पुरण शिजून झालेलं आहे. आता याचे आपण मोदक बनवणार आहोत, किंवा आपण पुरणपोळी करायची असेल तर पुरणपोळी पण करता येते. आता या अशा पद्धतीने आपलं पुरण छान असं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं पुरण तुम्ही पण नक्की तयार करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.